निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। भाजपचे वैभववाडी तालुक्याचे माजी तालुकाध्यक्ष नासिर काझी यांची घरासमोरील उभी केलेली कार केळवली येथील महेश संभाजी तांबे या तरुणानं फोडली। हा प्रकार बुधवारी सकाळी 7 वाजता घडला। स्थानिकांनी या तरुणाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय। वैभववाडी भाजपचे माजी तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नासिर काझी यांची गाडी फोडण्यात आली। हा धक्कादायक प्रकार बुधवारी सकाळी 7 वाजता घडला। हा प्रकार केळवली येथील महेश संभाजी तांबे या तरुणानं केला। त्यानं लाकडी दांड्याच्या सहाय्यानं गाडीच्या मागील आणि चालकाच्या बाजूच्या काचा फोडल्या। यात काझी यांचं 95,000चं नुकसान झालंय। या प्रकरणी काझी यांनी तांबे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे। तांबे हा केळवली येथील आहे। तो मंगळवारी रात्रीपासून तिथवली गावात मद्यपान करून फिरत होता। गावकऱ्यांनी त्याला समज दिली होती, मात्र पहाटे येऊन गावात त्यानं धिंगाणा घातला। एका घरात जाऊन त्यानं दार जोरजोरानं वाजवून आरडाओरड करण्याचा प्रकार केला होता। तेथून त्याला हाकलल्यानंतर तो काझी यांच्या घरी पोहोचला। घरासमोर उभी केलेल्या कारच्या काचा लाकडी दांड्यानं फोडल्या। हा प्रकार करून पळण्याच्या प्रयत्नात असलेल्या तांबे याला गावकऱ्यांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं। तसेच त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी देखील आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।